नमस्कार, झटपी गुरुजी डॉट कॉम या शैक्षणिक संकेतस्थळावर आपले स्वागत आहे. आता आपण या भागामध्ये ब्लॉगस्पॉटमध्ये युजर्सचे भेटीची संख्या कशी दाखवायची याविषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण अधिक ब्लॉगस्पॉटच्या व्हिडिओसाठी या ठिकाणी क्लिक करायचं. शाळेचा ब्लॉग कसा बनवावा, या ठिकाणी 3 7 आतापर्यंत बनवलेले 7 व्हिडिओ आहेत, अजून तसेच वाढत जातील. हे या ठिकाणचे व्हिडिओ आहेत. बघा, मेनू टॅब तयार करणे, गुगल फॉर्म, गुगल ड्राईव्ह, टेक्स्ट इमेज, फोटो, स्लाइड्स वगैरे, म्हणजे बऱ्यापैकी आपण ब्लॉगस्पॉटला कव्हर केलेलं आहे. तर या भागामध्ये आपण ब्लॉगस्पॉटमध्ये युजरची संख्या कशी वाढवायची याविषयी माहिती घेणार आहोत. आपण मी ब्लॉगर या वेबसाईटवर जातो आहे, आपल्या ब्लॉगर डॉट कॉमला. आणि ब्लॉगर डॉट कॉमला गेल्यानंतर आता आपण ह्या ब्लॉगवर काम करतो होतो, माय स्कूल झेडपी पी एस हिंगणीवर. आणि नंतर आपलं काय करायचं आहे, लेआउटवर जाऊया आपण. आणि लेआउटवर गेल्यानंतर आता आपण एकदा थोडंसं आपण प्रिव्ह्यू घेऊया, परिस्थिती काय आपल्या ब्लॉगची. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्या ब्लॉगची रचना झालेली आहे. या ठिकाणी इथे कुठेतरी या ठिकाणी युजर्सची काउंटरिंग संख्या, म्हणजे काउंटिंग किती युजर झालेले आहेत, त्यांचं हिट काउंटर या ठिकाणी असणार आहे आपल्याला. त्यासोबत आपण काय करूया, एक थोडंसं हिट काउंटसाठी एक वेबसाईट आहे, हिट काउंट्स डॉट कॉम म्हणून. हिट काउंट्स डॉट कॉमवर गेल्यानंतर तुम्हाला एक कोड येणार आहे, तिथला त्यांचा एक HTML प्लस थोडासा PHP मध्ये मॅनेज केलेला कोड असणार आहे. आणि आपण त्या कोडने काम करणार आहोत. आपण तुम्हाला कोणत्या पद्धतीची डिझाईन पाहिजे हिट काउंटसाठी, म्हणजे या ठिकाणी कोणत्या प्रकारचं फॉन्ट पाहिजे याच्यासाठी हे तर पाहणार आहोत. आपण काय करू, एक सिम्पल फॉन्ट निवडा जो की आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, हां ओके. मी या व्ह्यूमध्ये आपल्याला राहणार आहे. आणि इथं नंबर ऑफ डिजिट्स तर 9 करूया आपण. ठीक आहे, इनिशियल काउंट म्हणजे तुम्हाला आत्तापर्यंत किती काउंट झालेले दाखवायचे आहेत हे आपल्याला इथं करता येईल. आपल्याला आपण 10 लाख दाखवूया, चला. ठीक आहे, एक एक दशलक्षक, हजार, 10 हजार, लक्ष, 10 लक्ष, ओके. आणि साईट वेअर, साईटचे कोणत्या वेबसाईटवर तुम्हाला हिट काउंटर पाहिजे याची मी पण इथं मी काय करतो, या वेबसाईटवर दाखवतो आपल्या PPS हिंगणीला. कॉपी केला तेवढा भाग आणि इथे टाकला. आणि तुमचा ईमेल ॲड्रेस तिथे द्यायचा आहे. आणि त्यासोबत युजर आयडी, पासवर्ड, आय ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन्सवर जायचं आणि जनरेट कोड करायचं. हा कोड जनरेट झाला इथं. ठीक आहे, हा कोड घेतला मी आणि त्याला Ctrl+C करून कॉपी केलं किंवा सरळ कॉपी करा. ओके, मी इथे आता आपल्याला कुठल्या ठिकाणी दाखवायचं आहे. आता इथं काय करूया, वरती दाखवूया आपण या भागात. ॲड अ गॅजेट, आणि ते ॲड गॅजेट HTML जावास्क्रिप्ट दिसते, याच्यावर क्लिक करायचं. प्लस वर या किंवा इथं कुठेही करा. आणि इथं Ctrl+V केलं आणि तो कोड मी इथं पेस्ट केलेला आहे. ओके, आता बघूया आपला ब्लॉक कसा दिसतो. इथे 10 लाख दिली होती आपण संख्या युजर्सची, किती जणांनी भेट दिलेले आहेत ते. हॅज बीन अपडेटेड अँड इन अनदर प्लेस. थांब, ओके, त्याच्यानंतर प्रिव्ह्यू घेऊया आपण. ओके, इथं आले बघा, 10 लाख, एक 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 दशलक्ष, 1000, 10 लक्ष, 10 लक्ष, 10 लाख, एक भेट झाली. अजून पुन्हा याला आपण काय करूया, रिफ्रेश करूया, बघूत अजून किती. आता 10 लाख 2 व्हायला पाहिजेत, झाले का. हे अरे आयडिया आहे म्हणजे युजर्स वाढवण्याचे. आणि याखाली हे फ्री हिट काउंटर हे नाव दिसते, याला आपल्याला काय करायचं, काढून टाकायचं आहे. म्हणजे काय, कुठून बनवलेलं आहे हे सुद्धा समजून या. आणि हे नाव सुद्धा राहणे यासाठी एक ट्रिक आहे, ही ट्रिक बघूया काय आहे ती. ठीक आहे, याच्यावर मी जाऊन क्लिक करते पुन्हा तिथे. आणि तुम्ही याविषयी एक व्हिडिओ पाहिलेला आहे HTML मध्ये, तुम्हाला सोपं सांगतो, एक लिंक ॲड करण्या संदर्भातला यापैकी एक व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये लिंक संदर्भामध्ये थोडीशी माहिती दिली बघा. त्या पण त्या लिंक संदर्भातल्या व्हिडिओला एकदा तुम्ही नजर टाकले असता तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आता कुठून काय करतं आहे, अँकर जो कोड आहे यातला, हा अँकर कोड काढल्यानंतर इथलं नाव निघून जाणार आहे, म्हणजे हा फ्री हिट काउंटर हे नाव जाणार आहे निघून. हा अँकर कोर इथून जोडलेला आहे आणि ड्यू टॅगच्या अगोदर. ठीक आहे, याला काय करतो आहे, डिलीट करतो आहे आणि सेव्ह करतो पुन्हा. ओके, हां आता बघा, इथं हाय फ्री हेड काउंटर हाय नाव आपलं घालून टाकायचं आहे, म्हणजे त्यांचा प्रचार नको कंपनीचा. ओके, गायब झालं, 10 लाख 3 झाले. त्याप्रमाणे तुम्हाला विजिटर काउंटर ॲड करता येते. किती अमर्याद विजिटर संख्या आता 10 लाख झालेलेच आहेत, तर आपलं कोटीपर्यंत दाखवता येईल, काही अडचण नाही.
या भागामध्ये निश्चितच तुम्ही व्हिजिटर काउंटर ऍड करणे याविषयी माहिती घेतलेली आहे. अधिक व्हिडिओसाठी आपण झडपी गुरुजी डॉट कॉम येथे संपर्क साधायचा आहे.